नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ अपलोड होत आहे. याचं कारण म्हणजे येणारी कंबाईन ग्रुप बी 2022ची मेन्स एक्झाम आणि आता होणारी 30 एप्रिल कंबाईन प्रिलिम्स एक्झाम. कारण मेन्सचा अभ्यास आणि प्रिलिम्सचा अभ्यास दोन्हीही अभ्यास करण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे किंवा टाईम मॅनेजमेंट होत नसल्यामुळे आपण काही दिवसासाठी कदाचित व्हिडिओ टाकणार नाहीत. 30 एप्रिलनंतर आपले रेग्युलर व्हिडिओज येतील. तुम्हाला एक नोटीस म्हणा किंवा तुमच्यासाठी एक स्कीम म्हणा समजू शकता तुम्ही. तर माझा असा प्लॅन आहे की यूट्यूबला व्हिडिओ कदाचित येणार नाहीत, परंतु कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी 30 एप्रिल यासाठी आपण आपला रिव्हिजन प्लॅन एक्झिक्यूट करणार आहोत. तो म्हणजे असा की आपले प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स जसे की 2022, 2021 आणि 2020 PYQ थ्रू आपण आपले लेक्चर कंडक्ट करणार आहोत. ते पण टेलिग्रामला ऑडिओ फॉर्मॅट असतील. नंतर तुम्ही ते ऑडिओ बघू शकता. कारण आपला टाईम वाचेल आणि अभ्यास पण जास्त होईल. आणि हे लास्टचे 30 ते 40 दिवस तुम्ही जेवढा फोकसली आणि जेवढे PYQ करसाल तेवढ्या तुम्हाला मार्क्स जास्त भेटण्याचे चान्सेस, भीती कमी होणे, कॉन्फिडन्स वाढणे, मार्क्स वाढणे, ह्या गोष्टीसाठी PYQ खूप इम्पॉर्टंट आहेत. त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता आणि जॉईन झाल्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता. त्यानंतर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला PYQ सिरीज म्हणजे आपले PYQज आपण आपल्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपरवरून कंप्लीट करणार आहोत. जे कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हावं आणि मला मेसेज करावं. म्हणजे आपण आपला हा जो काही एक प्रोग्राम आहे किंवा हा जो आपला काही प्लॅन आहे PYQ एक बेस आपला तयार करायचा, कॉन्फिडन्स वाढवण्याचा, तो आपण करू शकतो. आणि PYQ खूप इम्पॉर्टंट आहेत. तुम्हाला जर कट ऑफच्या 4 ते 5 मार्क एक्स्ट्रा पाहिजे असतील तर तुम्ही हे पेपर ॲनालिसिस केलेच पाहिजेत. त्यासाठी तुम्ही इच्छा असेल तर नक्कीच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे आपण हा प्रोग्राम कंडक्ट करणार आहोत येत्या 1 तारखेपासून, किंवा मग मी तुम्हाला टाईम टेबल टाकेल आपल्या टेलिग्राम चॅनलला. आणि मेन म्हणजे एक तर कंबाईन 2022ची मेन्स आहे, त्यासोबतच ही 30 एप्रिलची प्रिलिम्स आहे. त्यामुळे टाईम मॅनेजमेंट प्लस काही क्लासेस आहेत माझे, त्यामुळं टेलिग्रामला ऑडिओ लेक्चर होतील. जे कोण इंटरेस्टेड असेल, ज्याला वाटेल की आपल्याला चला अनुभवी व्यक्तीकडून थोडंफार काही शिकायला भेटेल, तर तुम्ही मला मेसेज करू शकता. नाहीतर 30 एप्रिलनंतर आपण आपली सिरीज कंटिन्यू करणार आहोतच. तरी पण माझी इच्छा आहे की खूप जणांनी टेलिग्रामला जॉईन व्हावं आणि हे पेपर PYQ क्वेश्चन्स, आन्सर्स, ट्रिप्स जे काही असेल आपल्या त्या गोष्टी आपण तिथं कवर करणार आहोत. तो आशा आहे, होप्स की तुम्ही जॉईन होसाल आणि आपण मिळून हा प्लॅन एक्झिक्यूट करू. थँक्यू सो मच. आणि जमलंच तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. बरोबर. थँक्यू अगेन.